नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वीच्या काही भागांमध्ये आपण बाळंतिणीला किंवा स्तनपान करणाऱ्या आईला आहारात देण्यासाठी काही पौष्टिक आणि चवदार रेसिपीज पाहिलेल्या आहेत। आज आपण स्तनपान करणाऱ्या आईसाठी बाळंतिणीसाठी पौष्टिक असे आळीव लाडू कसे तयार करायचे हे पाहूया आणि त्याचे फायदे देखील जाणून घेऊया। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। या ठिकाणी मी हा साधारण 25 ग्रॅम आळीव स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता आळीव धुवून झाल्यानंतर आपण तो आळीव साधारण एक पूर्ण मोठा ग्लास पाण्यामध्ये शहाळ्यामध्ये किंवा नारळ पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत आणि हा आळीव आपण साधारण 4 ते 5 तास व्यवस्थित भिजत ठेवणार आहोत। आता 5 तासानंतर हा आळीव पूर्ण भिजवून छान फुगून आलेला आहे, आपण पाहू शकतोय। त्यानंतर हा आळीव 2 वाटी असेल तर मी 1 वाटी नारळाचा किस घेतलेला आहे, ओल्या नारळाचा किस, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये मी गोडांबी, काजू, बदाम घेतलेला आहे, खसखस, जायफळ घेतलेलं आहे आणि जायफळ वेलची पूड घेतलेली आहे। आता आळीव हा लो फॉलेट, विटॅमिन सी, विटॅमिन ए, विटॅमिन ई, फायबर आणि प्रोटीनचा खूप चांगला स्रोत असतो। मी गॅसवरती तूप गरम करून त्याच्यामध्ये आपण हा गूळ पूर्णपणे वितळून घेऊया। गूळ छान वितळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये भिजलेला आळीव घालून घेणार आहोत। आळीव हा आयर्नचा उत्तम स्रोत आहे। एनिमिया कमी करण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, फायबरची कमतरता भरून काढण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आळीव हा खूप फायदेशीर असतो। आळीव हा आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे, त्यामुळे रक्तवाढीसाठी हा खूप चांगला आहार आहे। बाळंतिणीला आपण आहारात आवर्जून आळीवाची खीर, आळीवाचे लाडू देतो। त्याचे खूप सारे फायदे म्हणजे शरीरात ऊर्जा निर्माण होण्यासाठी, झालेला रक्तस्राव भरून येण्यासाठी, शरीरात ताकद तयार होण्यासाठी याचा खूप फायदा आहे। आता आपण ह्या शिजलेल्या आळीवामध्ये खसखस आणि खोबरं घालून हे आणखीन आपण याला 5 मिनिट वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे हा आळीव छान शिजला जाईल। आळीव हा स्तन्यवर्धन करण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, केस गळती कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असतो। त्यामुळे बाळंतिणीला सकाळच्या नाश्त्यामध्ये दररोज एक आळीवाचा लाडू देणं खूप फायदेशीर ठरतं। आता एक 5 मिनिटानंतर हे छान घट्ट मिळून आलेलं आहे। आणखीन आपण ह्याला 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊया। आणखीन थोडा वेळ शिजल्यानंतर हा आळीव आणखीनही घट्ट झालेला आपण दिसतोय। आळीव हा खूप मऊ असतो, त्यामुळे याचे लाडू घट्ट बसत नाही, थोडेसे रेललेले होतात, परंतु चवीला अगदी उत्तम लागतात। आणि याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, खसखस घातलेली आहे, त्यामुळे याचे फायदे आणखीनच वाढतात। याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालतो, त्यामुळे बाळंतिणीला शरीरात ऊर्जा निर्माण होण्यासाठी याचा खूप फायदा होतो। आता आपण याच्यामध्ये जायफळ वेलची पूड आणि ड्रायफ्रुट्स घालून घेऊया आणि हे आणखीन थोडा वेळ घट्ट होण्यासाठी आपण हे सतत हलवून थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे हे छान शिजलं जाईल। हे लाडू चवीला अगदी उत्तम असतात। बाळंतिणीसोबतच आजारी व्यक्तींनाही किंवा लहान मुलांनाही आपण हे लाडू देऊ शकतो, परंतु आळीव हा प्रकृतीने उष्ण असतो, त्यामुळे तो अत्यंत कमी प्रमाणात खाणं योग्य आहे। आता हे सतत हलवल्यामुळं आणखीनही हे मिश्रण घट्ट झालेलं आहे। आता आपण हे थोडंसं थंड करून घेऊया, म्हणजे आपल्याला याचे लाडू वळणं सोपं होईल। आपण ह्या लाडूमध्ये गूळ घातलेला आहे। गूळ देखील आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे, त्यामुळे बाळंतिणीला याचे फायदे होतात। बाळंतिणीला आहारात देण्यासाठी साखरेऐवजी गूळ वापरणं कधीही श्रेयस्कर। आता हा आळीव छान थंड झालेला आहे आणि आपण आता याचे लाडू वळून घेऊया। मी या ठिकाणी वापरलेला गूळ हा ऑर्गॅनिक गूळ आहे, त्यामुळे याला रंग काळसर आलेला आहे, परंतु चवीला हे लाडू अत्यंत उत्तम आणि पौष्टिक आहेत। आळीव हा उष्ण असल्यामुळे अगदी
योग्य प्रमाणात घ्यावा। अळी उष्ण असल्याने गरोदरपणात खाणं टाळावं आणि उन्हाळ्यातही कमी प्रमाणात याचा समावेश करावा। तर अशा पद्धतीचे अळी लाडू बाळंतिणीला आहारात नक्की द्या। यासोबतच बाळंतिणीला आहारात देण्यासाठी आपण आणखीनही भरपूर साऱ्या रेसिपीज या चॅनलवरती पाहू शकता। तसेच बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती आपण या चॅनलवरती पाहू शकता, जसे की हिवाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या चविष्ट रेसिपीज, बाळाच्या विकासातील भरपूर सारे महत्त्वपूर्ण टप्पे, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, याबद्दल भरपूर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा। थँक्यू।